हाय फ्रेंड्स. मी एक ब्युटिशियन आहे. त्यामुळे समाजाचा आणि माझा हा रोज संबंध येत असतो. त्यामुळेच समाजाचं आणि माझं एक सुंदर नातं तयार झालं आहे. माझ्याकडे येणाऱ्या लेडीज, त्यांच्या आयुष्यातील सुखदुःख, त्यांच्या आयुष्यातील प्रॉब्लेम, ते फेस करत असलेली परिस्थिती मला सांगत असतात. काही काही लेडीज तर इतक्या डिप्रेशनमध्ये आयुष्य जगतात. ज्यावेळेस आपलीच माणसं आपली साथ सोडतात, त्यावेळेस सगळं संपल्यासारखं वाटतं. पण कोणी कितीही आपल्याबरोबर असेल, तरी कोणी आपल्या आयुष्याला पुरत नाही. आपल्या परिस्थितीला, आपल्या वेळेला, आपल्या संकटांना आपल्यालाच सामोरे जावं लागतं. आपल्यालाच लढायचं असतं. अशा वेळेस आरशासमोर उभं राहायचं आणि आरशासमोर दिसणाऱ्या प्रतिमेला आपण आपला मित्र समजायचं. म्हणजे आपण आपल्या स्वतःशीच मैत्री करायची. ज्यावेळेस तुम्ही असं कराल, त्यावेळेस तुमचे सगळे प्रॉब्लेम हळूहळू सॉल्व होत जातील आणि एक खूप सुंदर आपण आपल्याशी ओळख निर्माण होईल. या सगळ्याचं वर्णन कवी गुरु ठाकूर यांनी खूप सुंदर आपल्या कवितेमध्ये केलं आहे. आणि ही कविता माझ्या सगळ्या मैत्रिणींसाठी, किंवा ज्या माझ्या मैत्रिणी स्वतःला खूप एकटं समजतात, त्या सगळ्यांसाठी मी वाचून दाखवते. कवी गुरु ठाकूर यांची कविता. नेहमीच नसतं अचूक कोणी. नेहमीच नसतं अचूक कोणी, घड्याळ देखील चुकतं राव. नेहमीच नसतं अचूक कोणी, घड्याळ देखील चुकतं राव. जिंकलो जिंकलो म्हणता म्हणता निष्ठून जातो हातून डाव. पडत जातात उलटे फासे, पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे. आधाराचे हातही मग होत जातात दिसेनासे. पडत जातात उलटे फासे, घरासोबत फिरतात वासे. आधाराचे हातही मग होत जातात दिसेनासे. अशा वेळी मोडू नये, अशा वेळी मोडू नये, धीर कधी सोडू नये, नशिबाच्या नावाने उगाच गळा काढू नये. अशा वेळी मोडू नये, धीर कधी सोडू नये, नशिबाच्या नावाने उगाच गळा काढू नये. जेव्हा फेल ठरतात दावे, कळत नाही कुठे जावे. जेव्हा फेल ठरतात दावे, कळत नाही कुठे जावे. सगळी दारं मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे. जेव्हा फेल ठरतात दावे, कळत नाही कुठे जावे. सगळी दारं मिटतात तेव्हा आपणच आपला मित्र व्हावे. मग अचूक दिसते वाट, बुडण्याआधीच मिळतो काठ. मग अचूक दिसते वाट, बुडण्याआधीच मिळतो काठ. हसत हसत झेलता येते खडक होऊन प्रत्येक लाट. म्हणून म्हणतो फक्त एकदा, म्हणून म्हणतो फक्त एकदा, केवळ इतकं जमवून पहा. म्हणून म्हणतो फक्त एकदा, केवळ इतकं जमवून पहा. मित्र सखा जिवलग यार, मित्र सखा जिवलग यार, स्वतःमध्ये शोधून पहा. थँक्यू.